पार्ट 36बद्दल बोलतो आहे मी, की एक अँटिसिपेट करायला पाहिजे होतं की एक फार महत्त्वाचं इलेक्शन आहे आणि वोटर टर्नआउट वाढणार आहे आणि सिनियर सिटीजन्स पण येणार आहे. तर पहिलं म्हणजे सिनियर सिटीजनसाठी वेगळी काही अरेंजमेंट नाही आहे, व्हॉलेंटियर्स पण नाही आहे तिथे तुम्ही जाऊन बघा, त्यांना एक गर्दीत घुसवलं आहे, अक्षरशः बसायला जागा नाही आहे. त्यांच्याबरोबर एक ॲकंपनी लागतो, जर त्यांना बटन दाबता आलं नाही हेही कोणाला माहीत नाही आहे, त्यांना बटन दाबायचं कुठे माहीत नाही आहे, कन्फ्यूज झाले. त्यामुळे काय झालं, सगळं कंजेशन सुरू झालं. नॉर्मल लोकं जी उभी होती त्यांना पण जबाबदाऱ्या असतात, घरी वेळेवर जायचं असतं, लहान मुलं असतात. 3-3.5 तास जर तुम्ही ॲव्हरेज लोकांना उभं केलं लाईनमध्ये, तर कोण वोटिंग करायला येणार आहे? अर्धी लोकं माझ्या समोर घरी निघून गेली परत. मग आतमध्ये त्यांना प्रॉपर बसायची जागा किंवा त्यांच्यासाठी पाणी आणि एकच मशीन ठेवलं आहे तुम्ही, मग फायदा काय एवढं डिजिटल इंडिया बोलून? 2.5 तास आय हॅड टू स्टँड इन क्यू आणि माझ्यासमोर होते फक्त 10 लोकं, पण सिनियर सिटीजन्सला आम्ही प्रायोरिटी द्यायला लागलो. पोलिंग स्टेशनमधलं कुठलाही ऑफिसर बाहेर येऊन काही चौकशी करत नाही आहे. प्लॅस्टिक लोकांना 2.5 तास आधीच घालून ठेवले. सोशल डिस्टन्सिंग तर झिरो, पाणी नाही, फॉरगेट सोशल डिस्टन्सिंग. माणूस डिहायड्रेट येऊन कोसळेल आतमध्ये, पाणी नाही, व्हेंटिलेशन नाही आहे, घामाघूम झाली आहेत लोकं. आणि मेन म्हणजे सिनियर सिटीजनला गायडन्सच नाही आहे कुठे काय करायचं.